नमस्कार मित्रांनो, आज दिवसभरात आणि संध्याकाळी महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये सर्वात जास्त पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. एक छोटीशी विनंती, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. मित्रांनो, विदर्भ ते केरळ दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाडा तसेच विदर्भात उन्हाच्या चटक्यासह पावसासाठी पोषक वातावरण दुपारनंतर बऱ्याचशा भागांमध्ये तयार होत आहे. त्यामुळे काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, मागील 2-3 दिवसापासून बऱ्याचशा भागांमध्ये जोराच्या वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच काही भागामध्ये गारपीटसुद्धा बघायला मिळालेली आहे. मे महिना सुरू झाल्याने पूर्वमोसमी पाऊस, उन्हाचा चटका, ढगाळ वातावरण अशी काहीशी स्थिती राज्यात राहणार आहे. 2 दिवसापासून सकाळपासूनच वाढत असलेला पारा दुपारी सरासरी ओलांडत आहे व दुपारनंतर अचानक वातावरणात बदल होऊन ढगाळ स्थिती तयार होऊन मेघगर्जनेसह तसेच विजांच्या कडकडाटासह ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागत आहे. पाऊस पडल्यामुळे मित्रांनो काही ठिकाणी काहीसा गारवा तयार होत असला तरी उकाड्यात मात्र वाढ होताना दिसत आहे. चला तर बघूया आज दिवसभरात आणि संध्याकाळी महाराष्ट्राच्या कोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तसे मित्रांनो, आज दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. परंतु सर्वात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये होऊ शकतो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, पावसाचा जोर आहे तो सर्वात जास्त पुणे विभागातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्याचबरोबर सातारा तसेच पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर औरंगाबाद विभागातील उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. तसेच कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याचबरोबर रायगडचा काही भाग तसेच इतरत्र कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता वादळी वाऱ्यासह असणार आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याचबरोबर नाशिक या परिसरामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी ठिकठिकाणी जोराच्या वाऱ्यासह आपल्याला पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. अहमदनगरमध्ये सुद्धा आज दिवसभरात ठिकठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. औरंगाबाद विभागामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली तसेच बीड या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी असेल, परंतु ठिकठिकाणी जोराच्या वाऱ्यासह तसेच विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. जरी सर्व भागामध्ये पाऊस झाला नाही तरी पण काही भागामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळमध्ये पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. ठिकठिकाणी जोराच्या वाऱ्यासह वादळी पाऊस काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. तर अमरावती, अकोला आणि बुलढाणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज दिवसभरात आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता जोराच्या वाऱ्यासह असणार आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. तर तसेच वर्ध्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आज दिवसभरात आहे. आज मित्रांनो, जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातच पावसाची शक्यता आहे. जो काही पावसाचा जोर जास्त आहे, जो काही महाराष्ट्राचा दक्षिण भाग आहे, दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. दक्षिण जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस आपल्याला बघायला मिळेल. वादळी वाऱ्यासह तसेच विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये सुद्धा जो काही गडचिरोली, चंद्रपूर तसेच भंडारा आणि गोंदिया या परिसरामध्ये चांगला पावसाचा जोर, जवळजवळ विदर्भाचे संपूर्ण जिल्हे आहे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता असणार आहे. अमरावती आणि अकोला वगळता अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो आज दिवसभरात असणार आहे. तर गारपीट मित्रांनो कुठे होऊ शकते याविषयी बघितलं तर जो काही पुणे विभागातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि सातारा हा परिसर आहे, या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये गारा पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तसेच कोकण विभागातील दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या काही परिसरामध्ये तुरळक भागामध्ये गारपीट होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला व्हिडिओच्या सोबत तोपर्यंत नमस्कार.